आपण भारतातील स्वातंत्र्य प्राप्तीसाठी जी सशस्त्र क्रांतिकारी चळवळ झाली तिचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आता आपण या ठिकाणी गदर चळवळ ही जी संघटना आहे तिचा आपण अभ्यास करणार आहोत. या अगोदरच्या भागामध्ये बालमित्रांनो आपण पाहिलं महाराष्ट्रातील सशस्त्र क्रांती चळवळ, बंगालमधील सशस्त्र क्रांती चळवळ, महाराष्ट्रातील नाशिक येथील मित्र मेळा संघटना, नंतर अनुशीलन समिती, हे भारतातील या सर्व संघटना गुप्तपणे या ठिकाणी ब्रिटिश सरकारला ओतून टाकण्यासाठी प्रयत्न करत होते. परंतु असेच प्रयत्न बाहेरच्या देशातील भारतीयांनी सुद्धा या ठिकाणच्या क्रांतिकार्याला मदत करून ब्रिटिशांना विरोध करण्यासाठी प्रयत्न केला, त्याचा अभ्यास आपल्याला याच्यातून होणार आहे. तर अमेरिका व कॅनडा येथील भारतीयांनी गदर या संघटनेची स्थापना केली होती. गदर या संघटनेची स्थापना केल्यानंतर त्यामध्ये तिचे नेते कोण होते तर लाला हरदया, भाई परमानंद, डॉक्टर पांडुरंग खान खोजे हे तीन तिचे प्रमुख नेते होते. गदर संघटनेचं कार्य करण्याची जबाबदारी या तिघांनी घेतलेली होती. आणि गदर या शब्दाचा अर्थ होतो विद्रोह. गदर या शब्दाचा अर्थ काय होतो? विद्रोह. गदर संघटनेच्या मुखपत्राचे हे नाव होते गदर. म्हणून या संघटनेने सुद्धा गदर या नावानेच त्या ठिकाणी कार्य केलं. मग गदर मधून हे काय कार्य करत होते? गदर या मुखपत्रातून काय करत होते? तर गदर या मुखपत्रातून भारतीय क्रांतिकार्याला स्फूर्ती देईल असे लेखन ते करत होते. क्रांतिकार्याला त्या ठिकाणी पोषक वातावरण तयार करण्याचं त्या ठिकाणी लेख लिहून ते करत होते. आणखी गदर मधून ते काय करत होते तर भारतावरील ब्रिटिश सत्तेचे वाईट झालेले परिणाम गदर या मुखपत्रातून लिहून सर्व जनतेपर्यंत ते पोहोचवत होते. बालमित्रांनो, परदेशात राहून सुद्धा या ठिकाणी देशभक्ती जाणणारे भारतीय कुठे? आणि आपण भारतात राहून आपल्यासारखे अनेक भारताला विरोध करणारे सुद्धा भारतात राहून भारत मातेची सेवा न करणारे सुद्धा आपण अनेक महाभाग या ठिकाणी पाहतो. परंतु आपण या सर्वांनी या प्रसंगी या ठिकाणी लक्षात ठेवायचंय की परदेशातल्या भारतीयांनी सुद्धा भारत मातेची सेवा करण्याची संधी सोडलेली नाही. मग आपण भारतात राहून भारत मातेची सेवा का करायची नाही? आणि या ठिकाणी आपण पुढे जाऊया. गदर मधून ब्रिटिश राजवटीचे भारतावरील दुष्परिणाम त्या ठिकाणी विशद करत होते. भारतीय क्रांतिकारकांच्या साहसी कृत्यांची माहिती त्यामधून सांगितली जाईल. मग गदर या संघटनेचं मुख्य ध्येय होत राष्ट्रप्रेम व सशस्त्र क्रांती याचा संदेश संपूर्ण भारतीयांपर्यंत पोहोच करणे हे गदरचं त्या ठिकाणी मुख्य कार्य होत. पंजाबमध्ये ब्रिटिशांविरुद्ध उठाव करण्यासाठी योजना या गदरने आखली. आणि मग गदर या संघटनेने काय केलं पहा, पंजाबमध्ये लष्कर भारतीय लष्करांच्या मदतीने त्या ठिकाणी उठाव करण्याची गुप्त कट रचला, गुप्त योजना रचली. परंतु काही गदर मधील काही फितूर लोकांमुळे या गोष्टीचा सुगावा ब्रिटिश सरकारला लागला, पोलिसांना लागला. आणि मग त्या ठिकाणी राजबिहारी बोस आणि विष्णू गणेश पिंगळे यांच्याकडे या उठावाचं नेतृत्व दिलेलं होतं. परंतु फितुरीमुळे काय झालं, सरकारने त्या ठिकाणी सुगावा लागताच त्या ठिकाणी विष्णू गणेश पिंगळे यांना पकडलं आणि फासावर दिलं. त्या प्रसंगातून राजबिहारी बोस मात्र सुदैवाने निसटले आणि ते जपानमध्ये त्या ठिकाणी गेले. आणि त्यांनी जपानमधून भारतीय क्रांतिकार्याला त्या ठिकाणी मदत करण्याचं कार्य चालू ठेवलं. त्यामध्ये नंतर बर्लिनमधील भारतीयांनी सुद्धा आपल्या भारतातील क्रांतिकार्याला सहकार्य केलेलं आहे. त्यामध्ये वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, भूषण दत्त आणि हरदया हे प्रमुख नेते बर्लिन मधून सुद्धा भारतीयांची सेवा करत होते, भारतीय क्रांतिकार्याला मदत करत होते. तशीच मदत जर्मन परराष्ट्र खात्याच्या मदतीने हे तिघे नेते काय करत होते पहा, तर भारतीयांना भारतातल्या ब्रिटिशांना विरोध करण्यासाठी भारतीय क्रांतिकार्याला मदत करत होते. 1915 साली महेंद्र प्रताप, बरकतुल्ला व ओबेदुल्ला सिंधी यांनी काय केलं, काबूलमध्ये हंगामी सरकारची स्थापना केली, भारत सरकारची स्थापना काबूलमध्ये स्थापना केली. अशा प्रकारे अनेक क्रांतिकारकांनी आपल्या देशापासून दूर राहून दुसऱ्या देशामधून सुद्धा आपल्या भारत मातेची सेवा केलेली आहे.
म्हणून म्हणतो मित्रांनो, आपण या भारत मातेची सेवा करताना कुठेही तडजोड करायची नाही. भारत माता असेल तर आपण सर्वजण असतो. धन्यवाद.